कोणत्या गुडघ्याचं केलं? काय हे एक्सरे. कसं वाटतं? मी भरपूर खोल आहे ना. इकडे पायऱ्या पण आहेत जायच्या खाल्या, पण परत काहीतरी वेगळं बघायला मिळालं. मस्त. एवढं खाली येते असं वाटतं, ते भरपूर आतमध्ये येते. बघा तुम्हाला एक आम्ही सुंदर व्ह्यू दाखवलेला इकडे. अजून एक आपण राईट टायमिंगवर पण आलो. जर कलर चेंज वाटतो तिकडे समोरवरती बघा. आणि 2च माड आहेत आणि आम्ही कुठे उभे तुम्हाला बघा. हे बघा आम्ही कुठे उभे बघा. भरपूर मोठी बोट अडकली. हे सर्व लोटे आहेत बघा. ओके. आणि इथे बघा एक साईज दाखवतो सॅम्पल. सर्वांना नमस्ते. तर तुम्ही बघितलं असेल की 2 दिवस मी व्हिडिओ टाकले नाही. त्याचं रिझन असं आहे की होमस्टेमध्ये पण गेस्ट नव्हते, तिथे पण मी रेस्ट केलं. आणि म्हणजे काहीच मी विचार नाही केला कामाचं, नाही होमस्टेच्या कामाचं, नाही यूट्यूबच्या कामाचं, नाही ब्लॉगिंगचं. टोटल 2 दिवस आम्ही सर्वांनीच रेस्ट घेतो. झोपायचो, उठायचो, जेवायचो, थोडंफार बाहेर वॉकिंगला गेलो, परत झोपायचो, उठायचं. असं 2 दिवस एकदम व्यवस्थित शांतपणे सर्व लाईफ बोलतात ना एन्जॉय केली. शांततेची लाईफ एन्जॉय केली असं झालं. पण परत आपली एक बुकिंग आहे आपली 8 तारखेला, ज्यावेळी माणसं भरपूर आहेत. आतापर्यंतच्या होमस्टेमध्ये सर्वात जास्त तर माणसं कधी येत असतील 8 तारखेला येणार आहेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ताट. ते कशासाठी दाखवतो बघा. एक ताट घेतलेलं आहे मी. ताटामध्ये एक राईसची प्लेट ठेवलेली आहे बघा. ही आपली राईसची प्लेट. सेकंड ताट एक, राईसची प्लेट 2. त्यानंतर इकडे ठेवलेल्या आमरसची वाटी 1, 3. चौथी वस्तू आपली आहे भाजीची वाटी. ओके, दिसते तुम्हाला. 5वी वस्तू आहे सोलकडीचा आपला लोटा. 6वी आहे एक जरा मोठी वाटी, काय एक्स्ट्रा द्यावं लागलं तर. 7वी आपली प्लेट बघा, ज्याच्यामध्ये आपण पोहे देतो किंवा भजी, कांदा भजी, बटाटा भजी देतो, किंवा आपण ह्याच्यात साबुदाणे वडे देतो. तर हे. आणि लास्टला आहे चमचा. आता तुम्ही इकडे बघा, हे आपण कुठे वाढत नाही आहे, जेवायला वाढत नाही आहे. हे सर्व आपण सॅम्पल घेऊन चाललो आहे. आपल्याला दुकानात जायचं आहे. म्हणजे आता जो ग्रुप येणार आहे आपल्याकडे जेवढे स्टॉक आहेत बघा भांडीचं, इकडे जो लावलेला आहे एवढं सर्व, हे सुद्धा आपल्याला कमी पडणार आहे. म्हणून आपण हे सर्व सॅम्पल घेऊन चाललो आणि प्रत्येकी आपण 1-1 डझन एक्स्ट्रा घेऊन येणार आहे. चला सर्व खिडक्या बंद करून घेऊया. खिडकी नंबर 1. लाईट्स बंद करून घेऊया आपण. आणि इथे सुद्धा आपले बघा सर्व न्यायची वस्तू आपण इकडे ठेवलेल्या आहेत. चला आपण लावलेले सर्व माडं बघा केवढे हाईटला गेलेत आणि केवढे उंच झाले सर्व. आता परत आपण जेव्हा नेक्स्ट सीझनला इकडे येऊ तेव्हा अजून मोठे दिसतील. आता फक्त आपला सुरुवातीचा 6 रे बघा किती मोठा गेलाय. वरती टच व्हायला होणार बघतो आता, थोड्या वेळाने टच होणार. 6 रे. अजून मोठा दाखवूया ना. कोणता? मोठा तिकडचा. 6 रे ग म प प प. बघा ह्याचा मुदा बघा केवढा छोटा आहे, पण ह्याचा बघा केवढा मोठा झालाय बघा. तो एकदम मोठा झालेला आणि पूर्ण स्प्रेड झाल्या वरती बघा. त्याला तिकडे दगड लावल्या कारण तो तिकडे गेला नाही पाहिजे. बाकी हे सर्व आता व्यवस्थित कटिंग करून ठेवायला पाहिजे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त सर्वात जास्त मोठा तो झालाय बघा. हे बघा कसं स्प्रेड झालाय बघा तो. बरोबर ना? बरोबर. त्याला सावट नाही ना म्हणून. आता नेक्स्ट सीझनला जेव्हा आपण येऊ होता ना तो मेला, जास्त पाणी झाला म्हणून. त्याच्यात केळीची झाडं लावलेली, पण केळीची पानं अशी यूज होतात बघा. हा बघा किती मोठा केळीचा पान आहे बघा. बघा होय किती मोठा पान आहे बघा. आता केळ पसवली नाही आहे. आता केळ पसवली नाही, आपण आल्यावर पसवणार ते. आय गेस 21-22 माणसाची बुकिंग आहे. तर एवढे उशीचे कवर असतील का नसतील माहित नाही. असू शकतात, पण आम्ही सेफर साईडला घेऊन ठेवतो सर्व ते. आणि चमचे घ्यायचे डीमार्ट मधून. आणखी त्याची क्वालिटी जास्त चांगली आहे. दाखवतो तुम्हाला काय काय घेणार आहे, कसं कसं घेणार आहे, कितीला पडणार आहे ते सर्व दाखवतो. आणि डीमार्टला आता सुद्धा लाईन आहे का? होय, बाहेर पार्क करूया. चला इकडे आपण लाईन लावूया.
आणि तोपर्यंत काजल जाऊन येत जा. तांदूळ बिंदूळ घेऊन टाकतो. तू पण येणार आहेस ना आतमध्ये? मी बसते गाडीत. बस. लाईन आहे ना पहिली. लाईन आहे ना. बसलो. किती वेळ लागला आपल्याला डीमार्टला? शॉपिंगला एवढा वेळ नाही लागत, पण ते कार पार्किंगला तेवढा वेळ लागतो. आता आम्ही बघा इथून शॉपिंग करून चाललो आता डॉक्टरकडे. मम्मीचं गुडघ्याचं डॉक्टर आहे ना होय. तिकडे. आधी डॉक्टरकडे नाही जायचं, डॉक्टरला वेळ आहे. वेळ आहे? ताटं घ्यायचीत ना. हा, भांडीच्या दुकानात जायला लागेल. किती गर्दी ना. भरपूर गर्दी. गर्दी पण यायचं जेव्हा जेव्हा तेव्हा गर्दीच असते. इथे बघा कन्व्हर्सेशन चालू आहे मम्मीचं आणि काजलचं. आम्हाला दोघांना गाडीतून उतरायलाच नाही मिळालं, कारण इथे कार पार्किंग होतच नाही. कार पार्क केली की पाठी सर्व गाड्या येतात. तर काजलला जे तुम्हाला सर्वांना सॅम्पल दाखवलं होतं ना ताटाचं, प्लेट्स, वाट्या, ते सर्व काजल उतरली आहे आणि तिकडे घेते बघा दुकानात, स्टीलच्या दुकानात. आपण का नाही गेलो मम्मी? गाडी लावायला जागा नाहीत ना. इकडे खूप गर्दी आहे आणि गाड्याने रस्ता छोटा आहे, त्याच्यामुळे काजल एकटी गेली आता सर्व भांडी आणायला. एक्स्ट्रा भांडी लागतात ना. आता वाजले बघ किती, 4:20 झाले. म्हणजे आपली ही शॉपिंग झाली की बाजूलाच मम्मीची फाईल पण ठेवली आहे बघा. ही बघा फाईल आहे. डॉक्टरकडे पण जायचं आहे. काल जायचं होता पण अर्जंट काल राहिला, विसरलो आम्ही. आता बरं वाटतंय तुला? हा, थोडा बरा वाटतोय, पण बघूया आता काय सांगतात. एक्सरे विक्सरे काढायला लाव कमी, नाही तर परत मुंबईला जाऊन प्रॉब्लेम नको. ओके. चला आता आम्ही कुल्फी घेतोय मम्मीसाठी. खाणार ना कुल्फी? हा खाणार, मीच मागवली ना. आता तुला डॉक्टर बोलली मांडी घालून नाही बसायचं, आम्ही सरळ बस तशी. मला ती सवय ना झालेली मांडी घालून बसायची. मग पाय दुखणार तुझे. घे मम्मी. चांगलं या खायला, तुम्ही पण या. मस्त आहे कुल्फी, एकदम छान आहे. अरे हा पण आला का? त्याला घेऊन आली. हा ठेवा इकडे. थँक्यू. राहिलं ना सर्व ताटा बिट? बस. ते काकांनीच त्याला पाठवलं, त्यांना जड आहे खूप, त्याला होणार नाही, त्याला घेऊन जा. सगळं काय बोलला तू? ओळखतात आपल्याला, त्यांनी ताटं बिटा सगळी त्याची ओळखली. म्हणून आमच्याचकडचा माल आहे, ओळखलं तुम्हाला. तर बिल किती झाले बघा, 5,529. किती रुपये घेतले तुझ्याकडनं? 5,500. 29 वर्ष नाही घेतलं. बस एवढा मोठा डिस्काउंट? अरे नाही, 30 रुपयाचा डिस्काउंट दिला मम्मीला. काय पकवलं का तुला? मी असं तर 500 नाही दिले असे. 40 रुपयाची कुल्फी पण त्यांनी कमी केलंय ना. ताट किती घेतली? 15. सर्व दाखवूया आता काय किती घेतलं. बिल बघा 5,500 आहे. होती ती मोठी ताट, ती 225 ची. त्यांनी लावल्यानी 175. मम्मी काय खाते बघ. काय संपला खाऊन. आईस्क्रीम घेतली आम्ही. पाहिजे तुला? तर हा बघा समोर कुल्फीवाला, त्याचा बिझनेस चांगला होणार आहे. अजून एक रॉंग वेने चालू दे. ओ कुल्फीवाले, एक कुल्फी द्या. नाही, आम्हाला आवडली ना म्हणून काजलला घेतलेली. छान आहे कुल्फी म्हणून. आवडली कुल्फी ना म्हणून. छान आहे, अच्छी आहे. माझ्याकडे तो असा होणार आहे. तो सुरमाड बघ, तो सुरमाड हा कसा होणार, तो आपल्या दारात लावलेला आहे तो, म्हणून तो काढणार आहे मी. ओके चला. जिकडे जाल तिकडे कसा होणार. अशी कोणत्या आई वडिलांना सवय आहे सांगा? जिकडे जिकडे जाल झाडं घ्यायची, झाडं बघायची, फुलं बघायची सवय आहे. मला झाडं पहिल्यापासून आवडतात बाबा. ते झाडं बघ, तुझी झाडं खराब झाली पायातली. चला असू दे, ते होणार. आपण हॉस्पिटलला चाललो ना, म्हणून आपला वाजतो. काजल नको मारू ते अत्तर जास्त. चला आलोय बघा आम्ही, गाडी पार्क केली इकडे.
हे बघ, हे तुझं कोणत्या गुडघ्याचं केलं? काय हे? एक्सरे काढ बघूया. आणि हात लावला तर गुडघा आहे का बघ बरोबर. आहे गुडघा आहे मम्मीला. गुडघा आहे बरोबर ना. हे काय काय घाटी साईडला आली की काय? नाही, इकडे काय हड्डी सरली का काय? माकड आला तुला तर. मागडाड तिकडे नसतो पाणी. ही हड्डी तुटली का काय? हां, ही हड्डी तुटली का काय? बाहेर कशी आली हड्डी? नाही, एक्स्ट्रा हड्डी आली. ती पडलीस ना की कोणाची तरी हड्डी जॉईन झाली तुझ्यात. ठेव त्याच्यात, ठेव. टेन्शनच आहे. हे बघा सर्व सामान घेतलेलं आहे सर्व. पाहिजे? हा, बाटली घे. बाटली घे, चावी दे माझ्याकडे. गाडी राहू दे इकडे. ती बघ रिक्षा तिकडे. डॉक्टर बोलले अजून सर्व बाहेरचं खावा. आमचं बोललेलं ऐकू नका, तुम्ही अजून 2 वेळा यावं. आता प्रश्न काय पडेल, आपण गाडी सोडून कुठे चाललो? गाडी खराब झाली की काय असा प्रश्न पडेल. गाडी ठेवली बघा, लॉक केली आहे. आता आम्ही फिरायला चाललो. आणि रत्नागिरी फेमस मम्मी पोर्टसाठी पण होतं. हां, आता ते हा जो पॉईंट आहे ना, आत्ता फेमस नसला तरी ह्याच्या अगोदर भरपूर फेमस होता. झाड केवढा मोठा आहे. कुठे तलाव आहे? तलाव कुठे आहे? आम्ही कुठे आलो? काल भैरव मंदिरच्या इकडे. बघ, आतमध्ये फोटो काढायचा अलाउड नाही, पण आम्ही काढला नाही ना. पण ते सगळे आतमध्ये देव आहेत. हां, सगळे आतमध्ये देव हे आहेत. पण रत्नागिरीला तुम्ही बघू शकता ना येऊन. हा मंदिर पण बघू शकता, एकदम सुंदर आहे. लोकेशन काय आहे याचं ते आपण त्याला विचारूया. हा, पण एकदम सुंदर मंदिर आहे ना आतमध्ये. सुंदर आहे. तळ बघायला चल तिकडे. चल. दत्त मंदिर आहे, हनुमान मंदिर पण तिकडे बनतोय. हे बघा, काल भैरव मंदिर इकडे आहे. इकडे तलाव पण आहे बघा. कसं वाटतंय बघून? मोठं आहे ना एकदम. कसं वाटतंय? म्हणजे भरपूर खोल आहे ना. इकडे पायऱ्या पण आहेत जायच्या खाल्या. पण परत काहीतरी वेगळं बघायला मिळालं. मस्त. एवढं खाली येते असं वाटतं, ते भरपूर आतमध्ये येते. भरपूर आतमध्ये. खाली खोल किती असेल? भरपूर खोल. पावसात पाणी भरत असेल वरती. आणि मंदिर समोर आहे बघा, काल भैरवचं. खाली बघून इकडे नाही तर घसरायला व्हायचं. रत्नागिरीमध्ये आलात तर कोणत्या डायरेक्शनला आपण गेल्यावर बघू शकतो? हे खाली मेरकरवाडा देखील जातो ना, त्या रस्त्याला आहे ना हे मंदिर आणि तलाव दोन्ही बघू शकता. चला आता दुसरं बघूया आपण काहीतरी. मंदिर भरपूर सुंदर आहे आणि मंदिरला बघा वॉचमॅन पण आहेत. गुबू, हा कोणते पण बिस्किट द्या आम्हाला. हां, हो. हां, पार्ले दिला तरी चालेल. ते किती वाले आहेत? 10 वाले. हां, 2 द्या. 20ची नोट आहे बघा. इकडे बोर्ड वाचा काय लिहिलं आहे. ओके, थँक्यू. चलिए इकडे आहे बघ. दिले 20 रुपये ना. ओंकार तुला तो तुझ्या पाठीच आला. लांबा ओंकार. बाबू बाहेर. बाई हवं काय? कसं बघ तू कुत्तू. नाही, इकडे घाल. मला तिकडे घाल. दुसरीकडे घाल कुठे तो ते गेले तिकडे, पळाले ते. हा भुकतो ना. लागत तरी भोगतो किती होतो. कचरा नाही फेकायचा, त्याचा फायदा नाही. चला, आपलं डस्टबिन आहे का गाडीत? गाडीत खाय काहीतरी. बघा, बॉडीवर जाऊ नका, कसा त्याने हाकलवलं बघ त्याला. हा मंदिर गेलो. आता आपण दुसरीकडे जातोय. म्हणजे आम्ही तुम्हाला दाखवतो का, कारण तुम्ही जर रत्नागिरीला आलात की फिरू शकता. आणि तो स्टॉल होता ना मम्मी, तिकडे लिहिलं होतं की म्हणजे दिसत नाही त्यांना, ब्लाइंड आहेत ते, तर त्यांच्याशी सहकार्य करा. मी त्यांना सांगितलं बघा का काही विश
20ची नोट आहे, हा. मला 2 बिस्किट द्या. त्यांना पण लगेच समजत असेल हाताने. समजत असेल मग. हा, 20ची पण नोट काय. कोणी फसवू नका. हा, फसवू नका कोणी, हा. आता कुत्रे चावतील तुम्हाला इकडे. खाडी बघा किती सुंदर वाटते. मस्त हिरवीगार. या खाडीतून मग समुद्रात जातात ना. आणि आपल्या या ॲक्वेरियम पासून हे 5 किलोमीटर अजून पुढे आहे ना. आणि हे बघा मध्ये आमचे ट्रॅफिक गार्ड होणार आहे. ट्रॅफिक इकडे गाड्यांचे ट्रॅफिक कमी. वासरू बघ एवढायचा. येऊन जावं मुंबईला कोणाला पाहिजे असेल तर. ते पाऊस आहे ना, आता सगळे लोक जमा करायला सुरुवात करतील. बिचारे ते पुरा ह्याच्या पण डिसेंबर पासून ती बाहेर फिरत असतात. चला तुम्ही पण आता सिनेरी बघा, एकदम छान मस्त वाटलंय बघ. आमचं पण रिॲक्शन बघा, आवडलं ना. तर हे बघण्यासारखं लोकेशन एकदम छान आहे. ते आयलँड मस्त वाटतं ना मध्ये. कालबादेवी बीच आहे. कालबादेवी बीच मध्ये मध्ये पडतो. हा. तो पण सेम विषय आहे. 5 ते 7 किलोमीटर आतमध्ये आहे तो. तेव्हा हा आपला बीच करूया मध्ये. आणि पाणी भरलं की झालं. संध्याकाळची तिथे ना ज्यावेळी ओटी असेल ना त्यावेळी जायचं. इथपर्यंत पाणी आहे, इथपर्यंत तुम्ही चालत येऊ शकता. काजल आणले का मासे पकडायला ते रशी बिशी. थांब थांब. मासे पकडतात आहे. बघ ते पॉईंट किती वाटतं. सनसेट छान वाटतं ना इकडून. वाजले किती आताचे, किती वाजले? 6:30 वाजले ना. 6:43. सुंदर वाटते ना. इथे येऊन बसू शकता. येतो फोटो. ओके, इकडे पायऱ्या पण आहे चढायला. आणि तसंच खाली उतरायचं. मीरा बंदर लोकेशन. येऊ शकता तुम्ही. काय फक्त बघायचं, त्याचा काय करायचं नाही. येऊन नाही ते इकडे वाट लावायला जाय डायरेक्ट खाली जाल का. असे ट्राय आणि एरर करू नका. इकडे कामात काम कराल इकडे आल्यावर. जायचं चालत जाऊया का. नको ते मध्ये डीप आहे ना पण. बघा प्रत्येकाने एक घेऊन गेला तरी चालेल. कसं नेणार. हां नेणार कसा. नाही आलात ना गाडी टाकून न्यायचं एक पाठीवर. दगडा बिगडा पण आहेत बघा भरपूर. त्या कंटेनर लागेल. मुंबईतले बोलतील काय घेऊन आला तर रत्नागिरीमधून. सर्वात जास्त सिनेरी मला ती आवडलं काजल. ते बघितलंच का तिकडे. आणि समुद्राचं बघा, समुद्र दिसतो समोर. पाणी वाटलं, आवडलं, छान आहे ना. बघा तुम्हाला एक आम्ही सुंदर व्ह्यू दाखवलेला इकडे. अजून एक आपण राईट टायमिंगवर पण आलो. तर कलर चेंज वाटतो तिकडे समोर वरती बघा. आणि 2च माड आहेत. आणि आम्ही कुठे उभे तुम्हाला बघा. हे बघा आम्ही कुठे उभे बघा. कोणत्या एका दगडावर उभे बघा. रिक्षा तिकडे आम्ही उभी केली आहे. एकदम छान. बघून घ्या. आमच्यासोबत तुम्ही पण रत्नागिरीचे असे अनटच्ड लोकेशन, अननोन लोकेशन्स बघून घ्या. आता आपण ती पण एक बोट बघणार आहे बघा. तिकडे एक लागलेली बोट आहे ना. जरा चालत जाऊया आणि बघूया आपण. तिकडे जर आलात ना तर तुमचे डोळे खुश होतील सर्वात जास्त. म्हणजे एवढं बघायला, एवढं दिसायला एवढं सुंदर वाटतं ना. मस्त वाटतंय. हे पण एक सिनरी टाईप वाटतात बघ. 2 माडा अशी गेलेली असतात. घेतला. पण तुम्हाला ज्यांना वॉकिंग करायचं ते पुढे येऊ शकत नाही तर येऊ नाही शकत. ते भरपूर सुंदर पाठी पण माडा बघा. पाणीचा आवाज, पाणी येतोय ते मस्त वाटतंय ते. आणि ते तर एकदम सिनरीच वाटते बघ काजल. ते ड्रेस सोडलेत बघ समोर आता सनसेट व्हायचे बघा. तुम्हाला पण आम्ही वेगवेगळं काही ना काय दाखवायचं ट्राय करतो. आणि तिकडे बघा ती बोट अडकलेली ते पण दाखवूया आपण. ड्रोन आणला पाहिजे होते. ड्रोन. हां बघा आम्ही दोघं
पुढे चाललो आहे. ते जहाज अडकलं आहे, ते न्यूजमध्ये पण आलं होतं ना. हां, ते बघायला मम्मी आणि काजलला पाठी रिक्षात. काय बसरा जहाज, बस चीनचं बसरा जहाज. बघा दगडांवर व्यवस्थित आणि केअरफुली यायला पाहिजे म्हणून मम्मीला आणि काजलला नाही आणलं. बघा हे बघा असं सर्व चालत जायचं आहे आणि मम्मी आणि काजल तिकडे आहे बघा. हे पण सर्व बघा. आणि आपल्याला व्यवस्थित केअरफुली जायला पाहिजे बघा इकडून. आणि इकडे यायचं ट्राय करू नका कारण हे भरपूर रिस्की आहे. म्हणजे ज्यांना चांगली वॉकिंग करता येते त्याला तेच जाऊ शकतात, नाहीतर हे भरपूर रिस्की आहे बघा. भरपूर मोठी बोट आहे ना. भरपूर मोठी बोट अडकली. किती उशीर झाला तुम्हाला? हा किती उशीर झाला? बरं तुम्ही ना आला. ते आम्हाला इथे भीती वाटते आहे, एवढा आवाज येतो नंतर आहे. तो दिसलाच नाही. मी पांढरं पांढरं शर्ट दिसत का नाही दिसत का नाही दोघांचे? इकडे असं सहज आला तर येऊ नका इकडे कारण त्या दगडांवर पाय ठेवणं रिस्की आहे. ते बरं ना आली. बरोबर ना शुभम? हा रिस्की आहे ते. ते चालतील नाही तर पडलं की गेलं मग. हा पण लांबून बघू शकतात ना. हा लांबून इकडूनच. चला आत्म चला. इथे पण यायला बरं आहे. रत्नागिरीमध्ये नवीन आहे. कुठे आता हे आलं लोकेशन बघ. शासकीय विश्रामगृह, गव्हर्नमेंट स्टे आणि सिल्वर स्पॅनच्या जवळ. संध्याकाळचं इथे जरा बसायला वाटलं ना, आराम करायला. हे गार्डन छान केलं आहे ना. आणि आता आपण कुठे आलो आहे? रत्नागिरीची खाऊगल्ली शिफ्ट झालेली आहे. ये खाऊगल्ली का लोकेशन क्या है? ये पॉलिटेक्निक कॉलेज, पॉलिटेक्निक कॉलेज के सामने. पीछे वाला गेट. लाईटीत या लाईटीत. थांब शुभमला पण एक देतो. शुभम हे उचल एक त्यातली. या एन्जॉय करा. गरम आहे. झाली पावभाजी. ये मसाला जितना दिख रहा है ये कितना प्लेट का रहेगा? 15 प्लेट. 15 प्लेट का. ऐसा फिर वापस बनता है. हाँ सर जी रेडी है. काय झालं घे. एक प्लेट घे. एक शुभमला देते एक. नाही. 140. मम्मी टेस्ट कर. चहा गरम आहे ती. घे मी पी चहा पी. आपली इव्हनिंग ट्रिप इकडे संपलेली आहे आणि आपल्या व्ह्युअर्सला पण बहुतेक काय नवीन नवीन स्पॉट दिसले. आता रिक्षातून आम्ही डायरेक्ट चाललो. प्रमोशन झालं आमच्या कारमध्ये आता. चल थँक्यू. हो काय चल. वजनच आहे ना. 5,500ची भांडी परत आली बघा. परत आली. एवढं लागलं बघा. इकडे मम्मीचं ते एक्सरे विक्सरे सर्व करून आलेलो आहे. हा मग टेन्शन नको ना परत.
बुबुरी 2-3 पिशवी उचलले असते तर दोघांना सर्वांना कामाला लावलं असतं. होय, बरे ते करत नाही काय. चला आता तुम्हाला दाखवतो काय काय शॉपिंग झाली आहे किंवा मम्मीच्या डॉक्टरनी काय सांगितलं आणि 2 दिवसानंतर व्लॉग येतोय तर पूर्णपणे बघा. मला वाटतं हे न विचारता आणलेले भांडे आहेत काहीतरी दिसते मला. चायसाठी आणला नाही मी. अरे बापरे, एवढा मोठा चायसाठी? मला काय भलतच वाटलं हे असं. केवढा मोठा आहे बघा. जरा छोटा पाहिजे होता. नाही, 4 रूम पॅक असतं मग म्हणजे 2 वेळा 3 वेळा चाय बनवावी लागते. आता डॉली चायवाल्यानंतर काजल चायवाली. एकदाच झाला मस्त. आता आपले 22 लोक येणार त्यांना मी बोललो काहीतरी एक्स्ट्रा झालं याच्यात बोललो. मी बोलली ना चायचं मी आणलं. आणि आता तुम्हाला सर्व भांड्या दाखवतो. म्हणजे ऍक्च्युली पुढच्या ऑर्डर साठी नाही की 20-22 माणसं आलेत म्हणून. अशी महिन्यातून 1-2 वेळा असं होतं की भांडी कमी पडतात. बरोबर. म्हणजे सर्व एकत्र जेवायला बसलीत ना की बघ एका व्याज थालीमध्ये आपले किती वाट्या असतात तसे ताट. कमीत कमी एका वेळी ना कधी कधी 18 जण पण बसतात ना, मग ते गडबड होते. मग कोणाला एक्स्ट्रा ताटं लागतात, मग झाकण्यामध्ये जातं, कोणाला अजून लागतात ना, त्याच्यामध्ये भरपूर जातं. तर इथे बघा काय आलेले आहेत बघा. खाली दाखवू, ओतून दाखवू. इथे आलेले आहे लोटे. नको राहू दे. हे बघा हे सर्व लोटेच आहे. हे सर्व लोटे आहेत बघा. ओके. आणि इथे बघा एक साईज दाखवतो सॅम्पल. सोलकडीचा लोटा. सोलकडी. हे नंतर हे भातासाठी प्लेट्स आणलेले आहेत बघा. ओके. ते पण कमी पडायचे ना. हो, ते पण 12 आहे. आणि त्यानंतर हे वाट्या आणल्यात बघा. आपल्या भाजीचे वाट्या. पूर्ण वाट्या दिसतात किती ते बघा. भाजीचे वाट्या. आणि इथे आमरसच्या वाट्या आणलेल्या आहेत. आमरस भरपूर लागतो ना कधी कधी बघा. 24 आणले. 24. आणि क्वालिटी एकदम चांगली आहे. म्हणजे स्टील एकदम चांगल्या क्वालिटीचा घेतो बघा. आणि त्यानंतर या प्लेट्स आणलेल्या आहेत. पोह्याची प्लेट पण त्याच्याकडे अशी डिझाईन हे धारवाले होते. ते गोल धारवाले होते. हे धारवाले, पातळ धारवाले. हे पातळ धारवाले आहेत. ते नव्हते का पहिले सारखे? तर हे किती आणलेत आपण? हे 12-15 आणलेत ना. हे किती आणले? 12 आणले. हे बघा एवढे सर्व म्हणजे सर्व गोष्टी आणलेत. आणि त्यासोबत अजून काय आहे नाही, मापासाठी घेऊन गेलेलो ना. नाही ह्याच आहे. त्याच्याच गोष्टी आहे सर्व. तर हे सर्व स्टीलच्या गोष्टी आपण आणलेल्या आहेत. आणि त्यासोबतच हे सर्व आपलं सॅम्पल आहे वाटतं. हे सॅम्पल आपलं बघा सर्व नेलेलं आपण. म्हणजे जसं जे पाहिजे ते मापासाठी नेलेलं. हो, पण हे सुंदर होते जरा. हे साबुदाणा वड्याला आपण हे द्यायचो ना. हो, ते छान होते. हे जरा सुंदर होते. हे धारवाले हे धारवाले आहे. तरी पण छान आहे. एवढी धार नाही आहे. नाही, धार नाही एवढी, पण छान दिसतात. आणि बाकीचे बघा हे सर्व ताटं आणलेली आहेत. 15 ताटं आणलेली आहेत. बघा प्लास्टिक मध्ये दाखवतो काढून. बघा एकदम सुंदर, एकदम छान आहेत. आणि क्वालिटी तुम्ही बघाल ना, वजन बघाल ना, एकदमच मस्त आहे. आणि तसे आपण हे पूर्ण 15 ताटं आणलेले आहेत बघा. ह्याचंच वजन झालंय सर्व. तर अशा प्रकारे ही झाली स्टीलची शॉपिंग. आणि बाकी तांदूळ आणि आपल्या बुब्बूसाठी बिस्किट आणि बाकी इतर काय काय गेलो त्यासोबतच. उशीची कवरं. म्हणजे उशीचे कवर जास्त युज होतात आणि ते जास्त लवकर घाण होतात. तर आपण त्याला रिप्लेस करत राहायचं. म्हणजे तुम्हाला कसं क्लीन आणि सर्व गोष्टी चांगल्या मिळतील. आणि ताटं पुसायला आम्हाला लागतात ना आतमध्ये. तर ते 2, कारण ते जुने ते एवढे पुसून ते फाटले. म्हणजे हे पण आम्हाला रिप्लेस करायला लागतात. आणि हा डीमार्ट मधूनच चमचे आणलेत बघा. 1-2 क्वालिटी एकदम चांगली आणि हेवी आहे. मला उशीचे कवर दाखवतो, डिझाईन दाखवतो. 1 छान आहे डिझाईन. 2, 3 हे जास्त आणलेत वाटतं काजलनी. हे काजलनी सर्व चूज केले. 4 किती आणले टोटल? 8 आणलेले आहेत. म्हणजे 8 उशा नवीन मिळणार आहे. 5 आणि बाकीच्यांना जुन्या उशाचे कव्हर मिळणार आहे. 6 म्हणजे बघा आम्हाला जसं वाटतं ना की जे गोष्ट क्वालिटीसाठी अपडेट करावे ते आम्ही करतोय बघा. बरोबर. 7 आणि 8. तर अशी सर्व झालेली होमस्टेची शॉपिंग. आणि बाकी तुम्हाला आता दाखवतो. इथे आम्ही बर्गर सुद्धा आणलेला आहे. ते आता तुम्हाला मम्मी उघडून दाखवणार आहे. बर्गर हा बघा, हा बर्गर आणलेला आहे आम्ही. हे काय मम्मी तुझं? माझं म्हणजे रोजचं खाणं. औषध. हे स्पेशल औषध गुडघ्यासाठी. कोणत्या? लेफ्ट गुडघ्यासाठी. आता इथे बघा सर्वांना मी हे सांगतो, आपलं वय झालं असेल किंवा नाही झालं असेल
कोणीच पडू नका, म्हणजे अशा काय गोष्टी करू नका जिकडे पडू शकतात. बरोबर. सर्वात जास्त आपल्या बाथरूममध्ये आरामात चाला, बाथरूममध्ये घसरायला भरपूर होतो. स्लिपरी वाटत असेल तर पुसून घ्या, पण असं काय पडू नका की आपल्याला लागेल. मम्मीला विरारला नेलं होतं त्या मंदिरात, मग विरारला पडली होती ना, त्यापासून तिचा गुडघा जास्त दुखलाय. म्हणून त्यासाठी आम्ही एक्सरे पण केला. एक्सरेचा कुठे रिपोर्ट आहे केले तर मग तिकडे दाखवलं आपण. एक्सरेच्या रिपोर्टमध्ये का नको काढू, डॉक्टर काय बोलले आपल्याला? डॉक्टर काय बोलले नाही, म्हणजे गुडघे बरोबर आहे, पण आता वयाच्या हिशोबाने ते जरा तसे झिन आलेत आहे. म्हणूनच. झीज झाली. आणि त्यासाठी आता आम्ही मुंबईला पण जाणार आहे, मग परत औषधं नाही मिळणार म्हणून महिन्याची औषध 1.5-2 महिन्याची औषधं घेतलेली आहे. गणपतीपर्यंत. हा, आता मी औषधाची प्राइस सांगत नाही. आणि हे औषध आहे ना दुसरीकडे कुठे मिळणार नाही, इथेच मिळणार, रत्नागिरीलाच मिळणार. आता मी काय सांगतो काजल, औषधामध्ये किती % डिस्काउंट मिळाला तुला? 15% डिस्काउंट. किती रुपयाचा डिस्काउंट झाला तुला? 550 रुपये आपल्या बिलामध्ये वाचले. जर आपण हे औषधं ह्याच डॉक्टरांच्या क्लिनिक मधून घेतली असते, हे मेडिकल, तर आपल्याला 550 उरले असते नाही ना. मग आम्ही तिकडे न घेता, या हॉस्पिटलमध्ये न घेता आम्ही बाहेर घेतलं, तर तिकडे आमचे 15% आम्हाला वाचले. ओके. तर आजचं ब्लॉग आम्ही पूर्णपणे दाखवलं, नवीन पण तुम्हाला फिरून दाखवलं, रत्नागिरीचे स्पॉट्स दाखवले वेगवेगळे, आणि बाकी सर्व शॉपिंग तर तुम्हाला इकडे दिसतेच. भांडी पण नवीन आले. आता कोणासाठी यूज करता ते पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय बाय.